विशाल आपला जीव वाचवण्यासाठी वाट मिळेल त्या दिशेने धावत होता, पण त्याने पळून एका अर्थाने चूकच केली होती. लाखे हा एक शेवटचा पर्याय बनून तिथे विशालच्या मदतीला आला होता, परंतु विशाल स्वतःचा जीव वाचवता वाचवता त्यापासूनही दूर निघून आला होता. विशाल धापा टाकत होता. त्याच्या चारही बाजूंना फक्त अंधारच अंधार होता. तेवढ्यात कोणीतरी झपकन विशालच्या बाजूने गेलं. विशालला ते सगळं त्याच्या अवतीभोवती जाणवत होतं. त्याला जाणवत होतं त्याचा मृत्यू त्याच्या भोवतीच फेऱ्या मारत होता. एव्हाना विशालला त्याच्याही शरीरातील त्याच्या शक्तींचा अंदाज आला होता, पण त्यामुळे तो काही त्या प्रेतात्म्याशी थेट सामना करू शकत नव्हता. तो जमेल तशी स्वतःची जागा बदलत होता. त्यांपासून शक्य होईल तितक्या लांब जाण्याचा तो प्रयत्न करत होता, पण ते प्रेतात्मे भुकेले होते. मानवी शरीराची लक्तरी करायला ते आतुर होते. ही त्यांची भूक होती की त्यांचा सूड, हे मात्र समजण्यापलीकडचं होतं. ते प्रेतात्मे बाजूला होताच विशाल तिथून पूर्ण ताकदीने धावू लागला. ज्याची भीती होती तेच घडलं. विशालवर त्यांतीलच एका प्रेतात्म्याची नजर पडली. त्याने जोराची आरोळी फोडली. त्यामुळे सर्वच प्रेतात्मे त्याच्या जणू इशाऱ्यानेच विशालच्या दिशेने धावू लागले. विशाल फार घाबरला होता. त्याला त्याचं मरण त्याच्या नजरेसमोर दिसत होतं. त्यातच धावताना विशालचा पाय अंधारात कुठेतरी अडकला आणि तो खाली पडला. इथे आम्ही त्या गावात पोहोचलो होतो. आम्ही तिथली एक एक घरं पाहत होतो. आश्चर्य होतं. त्यांतील काही घरांच्या दारांवर मशाली जळत होत्या, पण प्रत्यक्षात घरांमध्ये कोणीच नव्हतं. मी मुद्दामूनच त्यांतील एका घरात आत वाकून पाहिलं. ते घरातून संपूर्ण काळवंडलं होतं. घरांना दारं नव्हती, खिडक्या होत्या, पण त्यातील काहींनाच लोखंडी गज होते. इतर अशीच उघडी होती. तिथे पाहून असं वाटत होतं त्या गावातील सगळी घरंही जळाली होती. त्या घरांना दारं खिडक्या होत्याही असतील, पण कदाचित मोठ्या आगीत त्यांची लाकडं जळून राख बनली होती. आता मला थोडाफार अंदाज येत होता. इथे काहीतरी मोठा भयानक प्रकार घडला होता, ज्यामुळे ते अख्खं गाव नष्ट झालं होतं. कदाचित इथे मृत्युमुखी पडलेल्या माणसांचं त्या अतृप्त आत्म्यांमध्ये रूपांतर झालं असावं. ते सुडापोटी इथे भटकत होते. तो सूड त्यांना शक्तिशाली आणि तितकाच क्रूर बनवत होता. त्यांना मुक्ती फक्त ती चेटकीण बोक्सी देऊ शकत होती, पण तिची ताकद अपुरी पडत होती. म्हणून तिने तिच्या ताकदीने, जादूने आम्हाला इथे आणलं होतं, तिची मदत करायला. पण विषय फिरून फिरून तिथेच थांबत होता. तिची आम्ही काय मदत करणार होतो? आम्हाला हे कोडं लवकरात लवकर सोडवायलाच हवं होतं, पण आधी विशालला सुरक्षित इथे आणावं लागणार होतं. भेंडी, विशाल कुठे असेल रे आता? मलाही नाही माहीत, पण मला असं का वाटतंय कुणास ठाऊक की विशाल कोणत्या तरी मोठ्या संकटात सापडला आहे. अरे यार, आपल्याकडे त्या चेटकिणीसारखी काहीतरी ताकद हवी होती, ज्याद्वारे आपण विशालला थेट इथे आणू शकलो असतो. आपल्याला प्रवासात इतकी भूतं दिसली, पण असं एकही भूत भेटलं नाही जो अशा प्रसंगी आपली मदत करू शकेल, हरवलेल्या माणसाला आपल्या समोर मिनिटात हजर करू शकेल. एक मिनिट, तू काय म्हणालास? थांब थांब, हे कदाचित शक्य आहे. मी ऐकले त्याबद्दल. काय शक्य आहे आणि काय ऐकलेस तू? तेच, हरवलेल्या माणसांना परत आणायचं. मी ऐकलं आहे एक अशी शक्ती जी हरवलेल्या वस्तू, माणसं आणि चोरांनाही शोधून परत इथे आणू शकते. त्या शक्तीच्या नावांमध्ये काही संभ्रम आहे. काही लोक त्याला बीर म्हणून ओळखतात, तर काही लोक अजून कोणत्या नावाने. आपल्याला त्या शक्तीचं नामस्मरण करावं लागतं. मग ती शक्ती एखाद्या व्यक्तीच्या शरीरात एखाद्या माध्यमाप्रमाणे प्रवेश करते आणि काही वेळातच ती हरवलेली गोष्ट ही त्यांच्या पुढे हजर होते. आपल्याला हे लवकरात लवकर करावं लागणार, असं म्हणत मी आमचा शेवटचा पर्याय वापरायला सुरुवात केली. मी जमिनीवर बसलो आणि डोळे बंद करून त्या शक्तीला आवाहन करू लागलो.
मुळात अशी शक्ती अस्तित्वात आहे की नाही याचीच माझ्या मनात शंका होती. पण हाच एक शेवटचा पर्याय होता. विशालला परत इथे आणायचा. काही वेळच झाला असेल. त्या शक्तीने नयनच्या शरीरात प्रवेश केला आणि हा जादुई खेळ सुरू झाला. नयनचे डोळे पांढरे झाले होते. विजेचा झटका लागावा तसं त्याचं शरीर अखडलं गेलं होतं. इथे विशाल जमिनीवर पडला होता. त्याच्या समोर असंख्य प्रेतात्मे उभे होते. ते त्याच्याच डोळ्यांत पाहून गुरगुरत होते. ते विशालवर हल्ला करणार तेवढ्यात विशाल कसा बसा तिथून उठून धावला आणि क्षणात गायब झाला. विशालने पाहिलं तो आता त्या जंगलात नव्हता. त्याला ती जागा ओळखीची वाटत होती. इतक्यात त्याला कोणाच्या तरी बोलण्याचा आवाज ऐकू आला. विशाल धावतच पुढे आला. त्याने पाहिलं समोर मी आणि नयन एका घरासमोर बसलो होतो. विशालचा आनंद गगनात मावत नव्हता. तो धावत येऊन आम्हाला बिलगलाच. पण हा आनंद काही वेळासाठीच होता. त्याने नयनचे डोळे पाहिले आणि तो भीतीने उडवलाच गेला. पण मी त्याला कसंबसं शांत केलं. नयनही काही वेळात ठीक झाला. आम्ही तिघे पुन्हा एकदा एकत्र आलो होतो आणि यापेक्षा दुसरा आनंद तो काय होता. आता फक्त इथून निघायचं बाकी होतं. इथून निघालो की हा देखील प्रवास संपणार होता. या प्रवासातही नेहमीप्रमाणे अनेक चढउतार आले होते. पण इतक्या वर्षांतील आमचा हा प्रवास सगळ्यात चांगला प्रवास ठरला होता. पण माझं मन का कुणास ठाऊक हे अजूनही मानायला तयार होत नव्हतं. काहीतरी चुकत होतं. माझा अनुभव मला वेगळंच काहीतरी सांगत होता. जेव्हा इतकं सहज सगळं चांगलं घडत असतं तेव्हा नेमकं असं काहीतरी घडतं जे याआधी कधीच घडलेलं नसतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.